नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक शेतकरी अवजार. त्याचं नाव आहे नांगर आणि नांगरला इंग्लिशमध्ये म्हणतात प्लॉ. आणि नांगरणे ही क्रिया असते त्याच्यात आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्लॉईंग. तर शेती जे असते त्याचे 5 प्रकार आहेत. काकीने सांगितलं मला तसं. हे विनोद पवार आहेत, ह्या त्यांच्या पत्नी आहेत. तर ते बघा, ते नांगरणी करतायत. 2 बैल आहेत, त्यांच्या मानेवर तो जू ठेवलेला आहे आणि त्याला तो नांगर जोडलेला आहे आणि ते जसे चालतायत तशी ती माती वर येते. बघा, माती वर आल्यामुळे काय होतं, जमीन सुपीक होते. त्याच्यात जे तण असतात काय असतात ते सगळे बघा बाहेर येतात, ते गवत, आणि जमीन भुसभुशीत होते. भुसभुशीत झाल्यानंतर त्याच्यात मग तरवा लावले जातात. तर काकी आपल्याला सांगतील, पहिल्यांदा काकी काय करता? पहिल्यांदा शेत नांगरून पेरणी करायची. बरोबर, शेत नांगरून त्या पेरणी करणार. पेरणी म्हणजे काय करणार? त्याच्यात काय टाकणार? भात म्हणजे तांदळाचं बी असतं, ते पेरलं जातं. आणि नंतर ही उकळ घालायची. हिला उकळ बोल. हा, तर मी तरवा ज्या आहेत म्हणजे छोटी छोटी रोपं असतात त्या पहिल्यांदा आल्यानंतर त्याच्यानंतर ही दुसरी जमीन असते, त्याला ती उखळ घातली जाते. उखळ म्हणजे बघा, ते जी जमीन असते ती वर खाली होऊन ती माती भुसभुशीत होते, म्हणजे ती सुपीक होते. आणि त्याच्यानंतर त्या म्हणतायत की ती जी तरव असते म्हणजे ते छोटं जे कोळे अंकुर असतात ते तिकडून काढले जातात आणि इथे लावले जातात. बरोबर, मोठे व्हायला पाहिजे तेवढे. हा, मोठे झाल्यानंतर इथे लावले जातात. एवढे आकार झाल्यानंतर नंतर काय करतात? नंतर जोत बांधून चिखल करायचो परत. हा, गावाच्या बाजूला इथे जोत असं म्हणतात. आणि मग खत वर लावायचं नाही तर वर लावायचं. हा, नंतर त्याला खत घालतात जेणेकरून त्याची चांगली वाढ होऊन देत. आणि नंतर मग त्याचं पीक येतं. पीक केल्यानंतर मग कापणी केली जाते. कापणी करण्याकरता कोयती वापरली जाते. बरोबर, आणि नंतर धान्य ते पाखडलं जातं. आधी ते हे करतात म्हणजे साकट जोडतात. हा, जोडतात म्हणजे काय करतात, ते लांब लांब जे पिकं असतात काढलेली त्याला असं आपटतात लाकडी फळीवर, जेणेकरून ते दाणे खाली पडतील. आणि नंतर ते गोण्या भरून घरी नेतो. हा, आणि नंतर त्याचं आपल्याला ते विकलं जाऊन नंतर आपल्या घरी तो भात आपण बनवतो. त्यामुळे अन्न फुकट घालवायचं नसतं. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात, कारण त्याच्यासाठी शेतकरी एवढा मेहनत करतो. दिवस रात्र पावसावर पण अवलंबून असतं. मेहनत करून दरवेळेला पीक मिळतच असं नाही, बरोबर आहे. पण तरी पण ते जोमाने परत शेती करतात. त्यामुळे शेतकरी हा बळीराजा आहे का म्हणतात, कारण आपण सगळेजण त्यांच्यावर अवलंबून आहोत. शेतकरी म्हणजे फार्मर असं म्हणतात. तर तुम्ही आता बघाल तर त्यांच्या पाठी जो कोयता लावलेला आहे त्याचा उपयोग ह्याच्यासाठी कापणीसाठी करतात. बरोबर, आपण आता तरवा बघायला जाऊया. तरवा कशा असतात मी तुम्हाला जे तरवा म्हणून सांगितलं ते बघा, हे असं तांदळाचं छोटी रोपं आहेत भाताची. तर भात आपण नंतर तयार करतो, आधी तांदूळ असतो. तर ही रोप जे आहे हे बघा, हे मुळासकट बाहेर काढतात. ह्याची जेव्हा एवढी उंची होते तेव्हा बाहेर काढतात. आणि हे इथून काढून तिथे जी नांगरणी चालली आहे त्या जमिनीत, ते बघा तिकडे बघा, त्या जमिनीत तेच लावणी केली जाते. तर अशा प्रकारे विनोद पवारांचं हे शेत आहे आणि त्यांनी आणि त्यांच्या मिसेसने आपल्याला खूप चांगली माहिती दिली आहे. तर त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद करूया. बाय बाय.